नमस्कार मित्रांनो, वेलकम टू एस क्लास एज्युकेशन. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? सो आज आपण पाहणार आहोत 12th स्टँडर्ड बायोलॉजी लेसन नंबर फर्स्ट, दॅट इज रिप्रोडक्शन इन लोअर अँड हायर प्लांट्स. या चॅप्टरचा हा आपला 5th व्हिडिओ आहे, ज्यामध्ये आपण डेव्हलपमेंट ऑफ एंडोस्पर्म, त्यासोबतच डेव्हलपमेंट ऑफ सीड, सॉरी एम्ब्रिओ, मग सीड, मग फ्रूट, अशा पद्धतीने या सगळ्यांची डेव्हलपमेंट आपण पाहणार आहोत. आय होप की तुम्ही प्रिव्हियस व्हिडिओ पाहिले असेल, कारण प्रिव्हियस व्हिडिओमध्ये आपण एंडोस्पर्म म्हणजे काय हे पाहिलं होतं, कशा पद्धतीने एंडोस्पर्म तयार होतं, कशा पद्धतीने एम्ब्रिओ तयार होतो, हे सगळं आपण थोडक्यात पाहिलं होतं. सो ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल त्यांच्यासाठी एक शॉर्ट रिव्हिजन, बट तुम्हाला जर डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्हाला तो व्हिडिओ नक्कीच पाहावा लागेल. त्याची लिंक तुम्हाला या ठिकाणी 3 डॉट्स असेल, त्यावर गेल्यानंतर एक आय आयकॉन असेल, तिथे गेल्यानंतर मिळेलच किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. सो बेसिकली एंडोस्पर्म कशा पद्धतीने तयार होतं, जसं की तुम्हाला सगळ्यांना ऑलरेडी माहिती आहे की दोन मेल गॅमेट्स असणार आहेत पोलन ग्रेनमध्ये. यापैकी जो एक मेल गॅमेट आहे तर तो एक सेलसोबत, म्हणजेच फिमेल एक सेलसोबत फ्यूज होतो आणि त्यापासून बनणार आहे झायगोट. ओके, झायगोट जे की डिप्लॉईड कंडिशनमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. हा जो दुसरा मेल गॅमेट आहे, तर हा मेल गॅमेट जो आहे तर तो दोन जे पोलार न्यूक्लिय असतात तुम्हाला डायग्राममध्ये पण पाहायला मिळेल. लेट मी शो यू. येस, सो हे सगळं आपण प्रिव्हियस व्हिडिओमध्ये एक्सप्लेनेशन पाहिलं होतं. सो हे जे मधले दोन न्यूक्लियस आहेत, हे दोन न्यूक्लियस आणि दुसरा मेल गॅमेट यांचं फ्युजन होतं आणि यापासून तयार होतं एंडोस्पर्म. ओके, एंडोस्पर्म हे मॅच्युअर स्टेट आहे, बट त्याला आपण एंडोस्पर्मच म्हणूया, जे की 3N फॉर्ममध्ये असतं, म्हणजे ट्रिप्लॉइड असतं. अगेन, एंडोस्पर्मची जी प्रायमरी स्टेज असते त्याला आपण म्हणतो PEN, म्हणजे प्रायमरी एंडोस्पर्मिक न्यूक्लियस, आणि मग हे मॅच्युअर झालं की आपण त्याला एंडोस्पर्म असं म्हणतो. ओके, सो आय होप की तुम्हाला एंडोस्पर्म काय आहे हे थोडक्यात कळलेलं असेल, आणि आता आपण स्टार्ट करणार आहोत आपल्या एंडोस्पर्मच्या डेव्हलपमेंटला. मित्रांनो, सॉरी टू इंटरप्ट, बट एक खूप चांगली ऑफर आहे, ती म्हणजे अशी की तुम्ही जर नीटची तयारी करत असाल आणि तुम्ही जर एक छान असं क्रॅश कोर्स शोधताय, किंवा तुम्हाला कोचिंग क्लासेसमध्ये जायचं नाही आहे, तुम्हाला घरी बसून अभ्यास करायचा आहे पण तोही कमीत कमी प्रायझेसमध्ये, तर त्यासाठी अनअकॅडमी एक बेस्ट प्लॅटफॉर्म आहे. अनअकॅडमीवरती फक्त प्रायझेसेस कमी आहेत असं नाही, तर इंडियाचे टॉप एज्युकेटर्स देखील तुम्हाला पाहायला मिळतील. सध्या अनअकॅडमीवरती ऑफर सुरू आहे, ती म्हणजे 25% ऑफ. तुम्ही जर युजली प्रायझेस पाहिला तर अनअकॅडमीवरती या काही प्रायझेसवरती सबस्क्रिप्शन मिळतं, बट आता जर तुम्ही 19 मेपर्यंत जर सबस्क्रिप्शन घेणार असाल तर तुम्हाला या ऑफरवरती 25% ऑफ मिळणार आहे. या प्राइजेसवरती तुम्हाला 25% ऑफ मिळणार आहे. सो बेसिकली तुम्ही जर या ठिकाणी पाहिलं तर तुम्हाला जाही मंथ, म्हणजे जेवढ्या मंथ सबस्क्रिप्शन घ्यायचं आहे तर ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, आणि त्यानंतर तुम्हाला Suhani10 हा कोड वापरायचा आहे, आणि तो कोड तुम्ही जर वापरला तर तुम्हाला या ठिकाणी 25% कमी करून प्राइजेस पाहायला मिळतील, म्हणजेच तुमचे एवढे सगळे पैसे या ठिकाणी वाचू शकतात जर तुम्ही आपला कोड वापरला तर. तर अशा पद्धतीने अनअकॅडमीवरती ही ऑफर फक्त 19 मेपर्यंतच आहे. आयकॉनिकवरती पण तुम्हाला 27,000 रुपीज सेव्ह करता येतील, 22,000 रुपीज सेव्ह करता येतील जर तुम्ही 19 मेपर्यंत सबस्क्रिप्शन घेतलं तर. त्याच्या आधी तुम्ही काय करू शकतात, ही अनअकॅडमीवरती काही फ्री व्हिडिओज अवेलेबल आहेत त्या त्या पर्टिक्युलर टीचर्सचे, सो तुम्ही ते आधी रेफर करू शकता आणि मग तुम्हाला आवडलं तर तुम्ही सबस्क्रिप्शनचा विचार करू शकता. पण सबस्क्रिप्शन दरम्यान तुम्हाला हा कोड वापरावा लागेल तर तुम्हाला या ठिकाणी ही ऑफर प्राईस घेता येईल. त्यासोबतच तुम्हाला अनअकॅडमीवरती जर तुम्ही सबस्क्रिप्शन घेतलं तर लाईव्ह क्लासेस अटेंड करता येतील, लाईव्ह टेस्ट अटेंड करता येतील. आयकॉनिक सबस्क्रिप्शन घेतलं तर तुम्हाला हार्ड कॉपी देखील मिळणार आहे नोट्सची, प्लस सबस्क्रिप्शनवरती तुम्हाला सॉफ्ट कॉपी मिळते नोट्सची. तर अशा पद्धतीने बरेचसे बेनिफिट्स आहेत जे तुम्हाला मिळू शकतात तुम्ही जर सबस्क्रिप्शन घेतलं तर. सो ही ऑफर फक्त आणि फक्त 19 मेपर्यंतच आहे, सो लवकरात लवकर तुम्ही सबस्क्रिप्शन घेण्याचा विचार करू शकता. थँक्यू सो मच अँड बेस्ट ऑफ लक. आता आपण येऊया आपल्या चॅप्टरकडे. सो लेट अस स्टार्ट. The triploid primary endosperm nucleus repeatedly divides mitotically to form nutritive tissue called as endosperm. So, say PEN, याला आपण PEN म्हणतो, पेन. ओके, PEN ही प्रायमरी स्टेज आहे. सो पेनमध्ये, म्हणजेच प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियसमध्ये खूप जास्त वेळा कोणतं डिव्हिजन होतं, मायटोटिक. आपल्याला या ठिकाणी मियोटिक करायचं नाही आहे. मियोटिकमध्ये काय होतं, क्रोमोझोम नंबर रिड्यूस होतो. आपल्याला असं काही करायचं नाही आहे, आपल्याला सेमच क्रोमोझोम नंबर ठेवायचं आहे. दॅट्स वाय या ठिकाणी मायटोटिक डिव्हिजन होतं, आणि रॅपिडली डिव्हिजन झाल्यामुळे सेल्सचं नंबरमध्ये ऑफकोर्स काय होणार आहे, इन्क्रीमेंट होणार आहे. सो सेल्सचा नंबर या ठिकाणी वाढतो, आणि त्यामुळे इथे जो एक टिश्यूचा बंडल किंवा एक टिश्यूचा
बॉल तयार होतो, गोळा तयार होतो, त्याला आपण म्हणणार आहोत एंडोस्पर्म. गोळा म्हणजे एक सेल तयार होतो, त्याला आपण म्हणणार आहोत एंडोस्पर्म. सो याच्यामध्ये काय असतं, बेसिकली फक्त न्यूट्रिशन असतं जे त्या सेलला पुढे फ्युचरमध्ये डेव्हलप व्हायला हेल्प करणार आहे. ओके, सो याच्यामध्ये फक्त आणि फक्त न्यूट्रिशन असतं. इन पोस्ट फर्टिलायझेशन म्हणजे फर्टिलायझेशन झाल्यानंतर चेंजेस विद इन दी ओव्युल, द एम्ब्रियो अँड एंडोस्पर्म आर सीन टू डेव्हलप सायमल्टेनियसली. एम्ब्रियो कोणापासून तयार होणार आहे, झायगोट पासून, ओके, जे की आहे डिप्लॉइड कंडिशन मध्ये. आणि एंडोस्पर्म कोणापासून तयार होणार आहे, दॅट इज पीईएन पासून, जे की आहे ट्रिप्लॉइड कंडिशन मध्ये. सो जे आपला एम्ब्रियो आहे आणि जे एंडोस्पर्म आहे दोन्ही सायमल्टेनियसली ग्रो होत असतं, ओके, म्हणजे डेव्हलप होत असतं. ग्रो होण्यापेक्षा आपण डेव्हलप म्हणूया, दोन्ही सायमल्टेनियसली डेव्हलप होत असतं. दी अदर सेल्स ऑफ एम्ब्रियो सॅक डिसऑर्गनाइज्ड सूनर ऑर लेटर. सो जे आता उरलेले सेल आहेत या ठिकाणी आपण फक्त काय कामाला आले आपल्या, एक तर सगळ्यात पहिल्यांदा एक सिनर्जीड, एक एक सेल आणि हे दोन पोलार न्यूक्लियाय, या दोघां या चार जणांचंच फक्त आपण काम पाहिलेलं आहे. बाकीच्यांबद्दल अजून काही सांगितलेलं नाही आहे. सो त्याच्यामुळे हे जे बाकीचे सेल्स आहेत त्यांना आपण म्हणणार आहोत जे उरलेले सेल्स आहेत, तर ते थोड्या कालावधीनंतर फर्टिलायझेशन नंतर म्हणजे पोस्ट फर्टिलायझेशनमध्ये थोड्या कालावधीनंतर ते आपोआप डिसऑर्गनाइज होतात किंवा डिजनरेट होतात, ज्यांचं काही काम नाही असे सेल्स. सो द फॉर्मेशन ऑफ ट्रिप्लॉइड एंडोस्पर्म न्यूक्लियस ट्रिगर्स सेल डिव्हिजन विच लीड्स टू फॉर्मेशन ऑफ एंडोस्पर्म. सो पीईएनमध्ये म्हणजेच प्रायमरी एंडोस्पर्मिक न्यूक्लियसमध्ये, एंडोस्पर्म न्यूक्लियसमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सेल डिव्हिजन होतं, रॅपिड सेल डिव्हिजन होतं आणि त्यापासून एंडोस्पर्म तयार होतो. सो तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, हे आहे आपलं झायगोट किंवा उस्पोर. या ठिकाणी तुम्हाला झायगोट आणि उस्पोर पाहायला मिळते. आणि आफ्टर दॅट या ठिकाणी तुम्हाला हा जो डेव्हलपिंग, इथे जो डेव्हलपिंग आहे तो आहे आपला एम्ब्रियो. आणि या ठिकाणी हे जे पूर्ण लेअर आहे, ओके, याला आपण म्हणणार आहोत एंडोस्पर्म. सो दिस इज दी एंडोस्पर्म लेअर आणि दिस इज दी एम्ब्रियो, ओके. कारण एंडोस्पर्म कोणापासून तयार झाला होता, दोन पोलार न्यूक्लियापासून. आणि पोलार न्यूक्लिया कुठे आहेत, मध्ये आहेत. सो बेसिकली हे जे सेल तुम्हाला ऑरेंज कलरचं पाहायला मिळते त्याचंच कन्व्हर्जन थोडक्यात एंडोस्पर्ममध्ये होणार आहे. सो हे जे बाहेरचं आहे ते सगळं एंडोस्पर्म आहे आणि हे जे तुम्हाला थोडंसं डार्क शेडमध्ये पाहायला मिळते हा आहे एम्ब्रियो. सो हे दोघं पण सायमल्टेनियसली ग्रो होत असतात. हे कशामध्ये झालं, न्यूक्लिअर डेव्हलपमेंटमध्ये. आता सेल्युलर डेव्हलपमेंटमध्ये काय होणार आहे, अगेन तुम्हाला या ठिकाणी हे आतलं हे नीचे झूम करून दिले बरं का. सो हे आतलं तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते, हा आहे आपला उस्पोर म्हणजे झायगोट जो की डेव्हलप होतोय. हे शॉर्टकटमध्ये इथे पाहायला मिळेल जे की डेव्हलप होत आहे. आणि हा हे जे आपला लेअर आहे हा आहे एंडोस्पर्मचा लेअर, हे पूर्ण. आणि आतमध्ये जे आहे तर ते काय आहे, एम्ब्रियो आहे. सो दिस इज द ओनली एम्ब्रियो आणि हे पूर्ण जे आहे तर ते उरलेलं सगळं एंडोस्पर्म आहे. आता हे एम्ब्रियोमध्ये, एम्ब्रियोचं लोकेशन एंडोस्पर्ममध्ये कुठे आहे तर या ठिकाणी आहे. तर अशा पद्धतीने हा एम्ब्रियो डेव्हलप होत असतो. नेक्स्ट आहे हॅलो बायल. आता या ठिकाणी तुम्हाला अगेन उस्पोरचं डेव्हलपमेंट पाहायला मिळते. एम्ब्रियो अशा पद्धतीने डेव्हलप होत राहतोय आणि या ठिकाणी आहे आपलं एंडोस्पर्म. ओके, सो देअर आर थ्री टाईप्स ऑफ एंडोस्पर्म्स ऑन दी बेसिस ऑफ मोड ऑफ डेव्हलपमेंट. एक तर फर्स्ट आहे न्यूक्लिअर टाईप, दुसरा आहे सेल्युलर टाईप, तिसरा आहे हॅलोबायल टाईप. सो न्यूक्लिअर टाईप, इट इज दी मोस्ट कॉमन अँड फाउंड इन 161 एंजियोस्पर्मिक फॅमिलीज. ज्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा इथे फक्त जे न्यूक्लियस आहे म्हणजे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतंय, हा या ठिकाणी जे आपलं झायगोट आहे तर ते अशा पद्धतीने डेव्हलप होत आहे. आणि या ठिकाणी जे एंडोस्पर्म आहे तर ते पूर्ण सेलवर अशा पद्धतीने त्याच्यामध्ये रॅपिडली डिव्हिजन होते, कारण ते एक मास ऑफ सेल तयार होण्यासाठी, एक पूर्ण मॅच्युअर एंडोस्पर्म तयार होण्यासाठी. सो हे 161 एंजियोस्पर्मच्या फॅमिलीजमध्ये आपल्याला पाहायला मिळालं होतं. हिअर दी प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियस रिपीटेडली डिवाइड्स माइटोटिकली विदाउट वॉल फॉर्मेशन. या ठिकाणी तुम्हाला कुठेही वॉल फॉर्मेशन पाहायला नाही मिळत आहे, कारण हा फक्त एम्ब्रियो आहे आणि हा एंडोस्पर्म आहे. सो दोघांच्यामध्ये कुठे वॉल नाही तयार झाली आहे. ओके, सो आफ्टर दॅट का वॉल नाही तयार झाले, कारण आपल्याला खूप सारे न्यूक्लियस तयार करायचे आहेत, खूप सारे लार्ज नंबर ऑफ न्यूक्लियस तयार करायचे आहे. सो थोडक्यात आपण या ठिकाणी म्हणू शकतो की फक्त कॅरिओकिनेसिस होत आहे, सायटोकिनेसिस या ठिकाणी होत नाही आहे. ओके, सो अ बिग सेंट्रल वॅक्युअल अपियर्स इन द सेंटर ऑफ सेल पुशिंग द न्यूक्लियाय टुवर्ड्स दी पेरिफेरी. सो ॲज यू ऑल नो की प्लांट्समध्ये जे वॅक्युअल असतं, हे जे तुम्हाला व्हाईट कलरचं एक गोल पाहायला मिळतं दॅट इज वॅक्युअल. सो प्लांट्समध्ये जे वॅक्युअल असतं ते सेंट्रल असतं आणि थोडक्यात लार्ज असतं, ओके, कम्पेअर टू दी ॲनिमल सेल. सो बेसिकली हे जे वॅक्युअल आहे ते नेहमी न्यूक्लियसला पेरिफेरी म्हणजे काय, हे जे आउटर बाउंड्री आहे त्याला आपण म्हणू शकतो पेरिफेरी म्हणजे सतत न्यूक्लियसला ढकलते. आणि लेटर वॉल्स डेव्हलप बिटवीन द न्यूक्लिया आणि त्याच्यानंतर न्यूक्लियसमध्ये अशा पद्धतीने हे जे छोटे छोटे वॉल्स आहेत तर ते आपल्याला पाहायला मिळतात, म्हणजे नंतर यांच्यामध्ये सायटोकिनेसिस किंवा जे वॉल फॉर्मेशन आहे ते झालेलं आहे. नेक्स्ट आहे हेच ती मल्टीसेल्युलर एंडोस्पर्म इज फॉर्म. इथपर्यंत जे एंडोस्पर्म आहे तर ते तीनच सेटवाल्या क्रोमोझोम्स आहे, पण त्याच्यानंतर मात्र याच्यामध्ये आपल्याला मल्टिपल सेल्स पाहायला मिळतात, म्हणजेच मल्टिपल सेट्स ऑफ क्रोमोझोम सुद्धा सेल्ससोबत इनडायरेक्टली पाहायला मिळतात.
नेक्स्ट आहे बट इन सेव्हरल केसेस सेल्वर फॉर्मेशन रिमेन्स इनकम्प्लीट. बट जर आपण काही केसेसमध्ये पाहिले किंवा सेव्हरल केसेसमध्ये जर पाहिलं तर हे जे फॉर्मेशन ऑफ सेल वॉल आहे तर ते मात्र काही ठिकाणी आपल्याला इनकम्प्लीट राहिलेलं पाहायला मिळतं. एक्झाम्पल आहे ते म्हणजे कोकोनट. तुम्ही कोकोनटमध्ये पाहिलं असेल तुम्हाला मध्ये मध्ये वॉल्स नाही पाहायला मिळत. तो नारळ म्हणजे जे आतमधलं असतं व्हाईट व्हाईट स्ट्रक्चर ते फुल एन्टायर स्ट्रक्चर असतं ना मध्ये मध्ये कुठे तिथे वॉल्स वगैरे फॉर्मेशन असतात. सो ते कसं आहे एक एन्टायर विदाऊट एनी सेल वॉल फॉर्मेशन किंवा विदाऊट एनी वॉल फॉर्मेशन असं ते एन्डोस्पर्म आहे. त्यासोबतच सनफ्लावर असेल व्हीट असेल याच्यामध्ये सेल वॉलचं फॉर्मेशन नसतं फक्त त्या ठिकाणी न्यूक्लियसचं डेव्हलपमेंट किंवा न्यूक्लियसचं डिव्हिजन झालेलं पाहायला मिळतं. कोकोनट हॅज मल्टीसेल्युलर एन्डोस्पर्म इन दी आउटर पार्ट अँड फ्री न्यूक्लियर ॲज वेल ॲज वॅक्युलेटेड एन्डोस्पर्म इन दी सेंटर. सेंटरमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला फ्री न्यूक्लियर म्हणजे फ्री न्यूक्लियस पसरलेले असतात आणि वॅक्युअल्स असणारं एन्डोस्पर्म पाहायला मिळतं. आणि आउटर पार्टमध्ये तुम्हाला मल्टीसेल्युलर म्हणजे खूप सारे सेल्स असणारं एन्डोस्पर्म पाहायला मिळतं. नेक्स्ट आहे सेल्युलर टाइप्स. हे जे आपले न्यूक्लियर टाइप्स होतं हे टोटल 161 फॅमिलीजमध्ये होतं. आता हे जे सेल्युलर टाइप आहे ते डायकॉट्समध्ये पाहायला मिळतं आणि 72 फॅमिलीजमध्ये पाहायला मिळतं. इन सम प्लांट्स डिव्हिजन ऑफ ट्रिप्लॉइड प्रायमरी एन्डोस्पर्मिक न्यूक्लियस इज इमिडिएटली फॉलोड बाय वॉल फॉर्मेशन. काही प्रकारांमध्ये जे न्यूक्लियस जेव्हा डिवाइड होतात त्यानंतर लगेचच त्यांच्यामध्ये वॉल पण फॉर्म होतात. सो न्यूक्लियस डिवाइड झाले आणि लगेचच अशा पद्धतीने हे वॉल पण फॉर्म झाले. ओके सो न्यूक्लियस पण डिवाइड झाले आणि लगेचच वॉल्स पण फॉर्म झाले. सो दॅट दी एन्डोस्पर्म इज सेल्युलर राईट फ्रॉम बिगिनिंग. इट इज मोस्टली ऑब्झर्व इन 72 फॅमिलीज ऑफ डायकोट्स जसं की बॅल्सेम आहे, ट्युनिया आहे, एडोक्सा आहे. तर अशा पद्धतीने या काही प्लांट्समध्ये तुम्हाला सेल्युलर टाईप पाहायला मिळणार आहे एन्डोस्पर्म डेव्हलपमेंटमध्ये. नेक्स्ट आहे हॅलोबायल टाईप. सो इट ऑकर्स इन दी ऑर्डर हॅलोबायल्स ऑर्डर्समध्ये म्हणजे फॅमिलीज ऑर्डर्स तर त्यामधल्या ऑर्डर्समध्ये हॅलोबायल्समध्ये आपल्याला हे बेसिकली पाहायला मिळतं. आणि हॅलोबायल्स ऑर्डरमध्ये मोस्टली मोनोकॉट्स असतात. सो हे आपण डायकॉट्समध्ये पाहिलं होतं या ठिकाणी मोस्टली मोनोकॉट्स आहेत. इन दिस केस फर्स्ट डिव्हिजन ऑफ प्रायमरी एन्डोस्पर्म न्यूक्लियस इज फॉलोड बाय ट्रान्सवर्स वॉल. आता या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा या ठिकाणी जे आपलं प्रायमरी आहे हे सगळं प्रायमरी आहे ना कारण या ठिकाणी फक्त झायगोट आहे आणि या ठिकाणी आपल्याला पेन स्ट्रक्चर पाहायला मिळतं. सो सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा डिव्हिजन होतं फर्स्ट टाइम जेव्हा डिव्हिजन होणार आहे तर तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा डिव्हिजन झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक आडवी वॉल फॉर्म झालेली पाहायला मिळते. सो या ठिकाणी ट्रान्सवर्स वॉल तयार होते आणि तुम्ही जर पाहिलं तर वरचं स्ट्रक्चर आणि खालचं स्ट्रक्चर छोटं मोठं आहे, इक्वल नाही आहे. सो त्या वॉल फॉर्मेशनमुळे अनइक्वल स्ट्रक्चर आपल्याला पाहायला मिळणार आहे. स्मॉलर जे असणार आहे त्याला आपण म्हणणार आहोत चलाझल एंड आणि जे थोडंसं लार्ज स्ट्रक्चर असणार आहे त्याला आपण म्हणणार आहोत मायक्रोपायलर एंड. अगेन या ठिकाणी पण चलाझल आणि मायक्रोपायलर तुम्ही सेम नाव लक्षात ठेवू शकता. जो खालचा छोटा भाग आहे त्याला आपण म्हणणार आहोत चलाझल एंड आणि जो वरचा मोठा भाग आहे त्याला आपण म्हणणार आहोत मायक्रोपायलर एंड किंवा मायक्रोपायलर सेल. देन द न्यूक्लियाय इन इच सेल डिवाइड बाय फ्री न्यूक्लियर डिव्हिजन अँड देन वॉल्स डेव्हलप बिटवीन न्यूक्लियाय इन मायक्रोपायल चेंबर. सो बेसिकली हे जेव्हा चेंबर्स या ठिकाणी तयार होतात त्यानंतर दोन्ही भागामधले जे न्यूक्लियस आहेत तर ते रिपीटेडली डिवाइड होतात आणि जे वॉल्स आहेत तर ते मायक्रोपायल म्हणजे हा जो वरचा चेंबर आहे या ठिकाणी वॉल्स पण तयार व्हायला लागतात. इट इज इंटरमिडिएट बिटवीन सेल्युलर अँड न्यूक्लियर टाईप एन्डोस्पर्म. सो सेल्युलर टाईप एन्डोस्पर्म आणि न्यूक्लियर टाईप एन्डोस्पर्म यांच्यामध्ये काय होणार आहे दॅट इज हॅलोबायल टाईप ऑफ डेव्हलपमेंट ऑफ एन्डोस्पर्म. ओके सो हे बेसिकली आपल्याला एस्फोडेलसमध्ये पाहायला मिळणार आहे अशा पद्धतीने की इथे दोन पार्ट्स तयार होतात ट्रान्सवर्स वॉलमुळे. वरच्या पार्टला आपण म्हणणार आहोत मायक्रोपायलर एंड आणि खालच्या पार्टला आपण म्हणणार आहोत चलाझल एंड. खालचा पार्ट वरचा पार्ट असं नाही आहे कारण या ठिकाणी खालचा पार्ट स्मॉल आहे. सो जोही पार्ट स्मॉल असेल त्याला आपण चलाझल एंड म्हणतो खालच्या वरचं लक्षात ठेवण्यापेक्षा. नेक्स्ट आहे मोसाईक एन्डोस्पर्म. मोसाईक म्हणजे काय तर एन्डोस्पर्म कंटेनिंग टिश्यू ऑफ टू डिफरंट टाईप्स दॅट इज कॉल्ड एज मोसाईक एन्डोस्पर्म. सो इन प्लांट्स लाईक कॉर्न द एन्डोस्पर्म कंटेन्स पॅचेस ऑफ टू डिफरंट कलर्स. इट फॉर्म्स अ सॉर्ट ऑफ मोसाईक पॅटर्न. तुम्ही मोसाईक पॅटर्न कधीतरी मे बी पाहिलं असेल, तुम्ही गुगलवरती वगैरे सर्च करू शकता की ज्या ठिकाणी असे कलर्सचे पॅचेस असतात. फॉर एक्झाम्पल सपोज की हा माझा एक पार्ट आहे आणि याच्यावरती मोसाईक पेंटिंग करायचं आहे तर बेसिकली मोसाईक पेंटिंगमध्ये काय केलं जातं मी थोडक्यात ड्रॉ करून दाखवण्याचा प्रयत्न करेन की अशा पद्धतीने दोन कलर असतात आणि दोन किंवा तीन कलर जेवढे कलर असेल तेवढे ते अशा पद्धतीने एक पार्ट एका कलरने दुसरा पार्ट दुसऱ्या कलरने असं करत करत हे पूर्ण पेंटिंग भरलं जातं. जसं की आपलं प्लाझ्मा मेम्ब्रेन, तुम्ही प्लाझ्मा मेम्ब्रेनचं स्ट्रक्चर पाहिलं असेल त्याप्रमाणेचा स्ट्रक्चर असेल त्याला आपण म्हणतो मोसाईक. ओके सो इथे पण आपल्याला दोन टाईप्सचे सेल्स पाहायला मिळतात एन्डोस्पर्ममध्ये. दॅट्स वाय यालाही आपण मोसाईक पॅटर्न म्हणतो किंवा तुम्ही मोसाईक सर्च पण करू शकता गुगलवरती तुम्हाला चांगली इन्फॉर्मेशन तिथे मिळेल म्हणजे पिक्चर्स वगैरे मिळतील. सो डेव्हलपमेंट ऑफ एम्ब्रियो किंवा एम्ब्रियो फॉर्मेशन याला आपण म्हणतो एम्ब्रियोजेनेसिस. जेनेसिस म्हणजे फॉर्मेशन आणि एम्ब्रियो म्हणजे एम्ब्रियो.
सो द एम्ब्रियो इज डेव्हलप्ड ॲट द मायक्रोपायलर एंड ऑफ एम्ब्रियो सॅक. जसं की आपण याच्या आधी पाहिलेलं आहे की एम्ब्रियो सॅकचे दोन एंड असतात, एक तर मायक्रोपायलर आणि एक तर चलाझल. सो इथे जर आपण पाहिलं तर हे ज्या ठिकाणाहून पोलन ट्यूब एंटर करणार आहे त्याला आपण म्हणणार आहोत मायक्रोपाइल, आणि जो वरचा म्हणजे त्याच्या अपोजिट भाग जो आहे त्याला आपण म्हणणार आहोत चलाझा. सो बेसिकली एम्ब्रियो जास्त करून जास्त प्रपोर्शन त्याचं हे मायक्रोपायलर भागामध्ये असतं. द ग्रोथ ऑफ एम्ब्रियो ट्रिगर्स ओनली आफ्टर सर्टन अमाऊंट ऑफ एंडोस्पर्म इज फॉर्म्ड. ॲज यू ऑल नो की झायगोट आणि जे आपलं पेन आहे म्हणजेच एंडोस्पर्मचं जे प्रायमरी सेल आहे, प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियस ज्याला आपण म्हणतो, हे दोघंही एकाच वेळी तयार होतात. परंतु एका पर्टिक्युलर अमाऊंटमध्ये जेव्हा आपलं जे काय त्याचं नाव एम्ब्रियो एका पर्टिक्युलर अमाऊंटपर्यंत जेव्हा एंडोस्पर्म ग्रो होईल त्याच्यानंतरच एम्ब्रियोची पूर्ण डेव्हलपमेंट जी आहे ते ॲक्च्युली स्टार्ट होते. सो बेसिकली हे कशावरती डिपेंड करणार आहे, एंडोस्पर्मवरती. का? कारण एंडोस्पर्मच त्या एम्ब्रियोला न्यूट्रिशन प्रोव्हाइड करणार आहे ग्रोथसाठी. सो जेव्हा एक पर्टिक्युलर अमाऊंटमध्ये एंडोस्पर्म तयार होईल त्यानंतरच हळूहळू एम्ब्रियो ग्रो होईल म्हणजे डेव्हलप व्हायला स्टार्ट होणार आहे. नेक्स्ट आहे द झायगोट डिवाइड्स टू फॉर्म टू सेल्ड प्रो एम्ब्रियो. एम्ब्रियोच्या आधी आता झायगोट आहे, झायगोट जेव्हा फर्स्ट डिव्हिजन करणार तेव्हा ऑब्व्हियसली त्या ठिकाणी दोन सेल्स तयार होतील, कारण हे मायटोटिक डिव्हिजन आहे. ओके, सो त्याच्यामुळे या ठिकाणी दोन सेल्स तयार होतात. सगळ्यात पहिल्यांदा तर हे अशा पद्धतीने ओस्पोर म्हणजे झायगोट होतं, याच्यामध्ये फर्स्ट डिव्हिजन झाल्यामुळे दोन सेल्स तयार झाले आणि या स्टेजला आपण म्हणणार आहोत दॅट इज प्रो एम्ब्रियो. आता या ठिकाणी तुम्हाला एक स्मॉल पाहायला मिळते सेल आणि एक लार्ज, एक मोठा आणि एक छोटं सेल पाहायला मिळते. तर हे जे मोठं सेल असणार आहे तर ते मोठं सेल मायक्रोपायलर एंडच्याकडे असतं, म्हणजे मायक्रोपायलर एंड ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी ते असतं. सो त्याच्यामुळे त्याला आपण बेसल सेल किंवा सस्पेन्सर इनिशियल सेल असं म्हणतो. त्याला इधर आपण बेसल सेल म्हणू शकतो और आपण सस्पेन्सर इनिशियल सेल असं म्हणू शकतो. आता जे दुसरं छोटं सेल आहे जे तुम्हाला वरती पाहायला मिळते, सो हे जे छोटं सेल आहे तर ते ऑब्व्हियसली चलाझाकडे असणार आहे, कारण मोठं सेल जर मायक्रोपायलर रिजनकडे आहे तर छोटं सेल चलाझाकडे असणार आहे. सो हे जे छोटं सेल तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते हे चलाझल एंडकडे आहे आणि त्याला आपण म्हणणार आहोत दॅट इज एम्ब्रियोनल इनिशियल सेल किंवा टर्मिनल सेल असं आपण म्हणतो. सो बेसिकली या ठिकाणी वरती आहे टर्मिनल सेल, लोकल लँग्वेजमध्ये खाली आहे बेसल सेल. सो दोन सेल्स या ठिकाणी तयार झालेले आहेत, टर्मिनल आणि बेसल सेल. आफ्टर दॅट नेक्स्ट आहे आता हे जे सस्पेन्सर म्हणजे कोणतं, जे खालचं मोठं सेल आहे तर ते, ओके, जे मायक्रोपायलर एंडकडे आहे तर ते जे सस्पेन्सर सेल आहे तुम्हाला खालच्या डायग्राममध्ये पण पाहायला मिळते, हे मोनोकोट एम्ब्रियो आहे आणि वरती आहे ते डायकोट एम्ब्रियो आहे. ओके, सो आता या ठिकाणी हे जे सस्पेन्सर सेल आहे दोन्ही ठिकाणी इथपर्यंत डेव्हलपमेंट सेम होती. आता द सस्पेन्सर सेल डिवाइड्स ट्रान्सवरी, ट्रान्सवरी म्हणजे अडवं डिवाइड होणार आहे इन वन प्लेन टू प्रोड्यूस फिलामेंटस सस्पेन्सर्स ऑफ 6 to 10 सेल्स. सो अशा पद्धतीने हे सस्पेन्सर सेल जे आहेत त्यामधून डिवाइड होतं आणि यापासून 6 to 10 सेल्स तयार होतात. सेम फॉर मोनोकॉट आणि सेम फॉर डायकॉट, हे अशा पद्धतीने 6 to 10 सेल्स या ठिकाणी सस्पेन्सर सेल डिवाइड होऊन तयार होणार आहेत. द फर्स्ट सेल ऑफ सस्पेन्सर टुवर्ड्स द मायक्रोपायलर एंड बिकम्स स्वॉलन अँड फंक्शन्स ॲज हॉस्टोरियम. सो बेसिकली तुम्ही जर या ठिकाणी पाहिलं, जे पहिलं सेल आहे जे की मायक्रोपायलर रिजनकडे आहे ते पहिलं सेल जे आहे त्याला आपण म्हणणार आहोत हॉस्टोरियम. ओके, आणि द लोअर मोस्ट सेल ऑफ सस्पेन्सर इज नोन ॲज हायपोफायसिस. आणि या ठिकाणी जे शेवटचं सेल असणार आहे ज्या ठिकाणी तुम्हाला एच लिहिलेलं पाहायला मिळते, तर एच याचा अर्थ ते दिलं आहे का, पण त्याचं नाव असणार आहे दॅट इज हायपोफायसिस सेल. ओके, सो एच म्हणजे काय आहे या ठिकाणी, हायपोफायसिस सेल. आफ्टर दॅट नेक्स्ट आहे द सस्पेन्सर हेल्प्स इन पुशिंग द एम्ब्रियो इन द एंडोस्पर्म. तर तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की सस्पेन्सरची एवढी मोठी चेन का तयार झाली, तर बेसिकली हा जो तुम्हाला वरती पाहायला मिळतोय हा पूर्ण आहे एम्ब्रियो. ओके, सो या एम्ब्रियोला कुठे घेऊन गेलं पाहिजे, एंडोस्पर्मकडे. का? कारण एंडोस्पर्म त्याला न्यूट्रिशन प्रोव्हाइड करणार आहे. सो या एम्ब्रियोला या एम्ब्रियोला एंडोस्पर्मकडे घेऊन जायचं काम कोण करणार आहे, सस्पेन्सर करणार आहे. सो बेसिकली हे सस्पेन्सर काय करणार आहे, एम्ब्रियोला वरती पुश करतं, कारण चलाचल एंडकडे मोस्टली एंडोस्पर्म पाहायला मिळतं. ओके, अर्थात पूर्ण एंडकडे नाही पाहायला मिळत, बट त्या दिशेने किंवा त्या पोलला पाहायला मिळतं. नेक्स्ट आहे द एम्ब्रियोनल इनिशियल अंडरगोज 3 सक्सेसिव माइटोटिक डिव्हिजन टू फॉर्म ऑक्टॅन्ट. आणि नेक्स्ट तुम्हाला इथे पुढे 4 सेल पाहायला मिळतात, हा एक, हा दुसरा, हा तिसरा, चौथा सेल. याच्या मागे पण ऑब्व्हियसली 4 सेल्स असणार आहेत. सो अशा पद्धतीने हा एम्ब्रियो 8 सेल्सचा आहे आणि त्याच्यामुळे याला आपण ऑक्टॅन्ट म्हणतो. तुम्हाला पुढे फक्त 4 सेल्स दिसतात, बट ऑब्व्हियसली मागे पण तर नवीन 4 सेल्स असणार आहेत. अशा पद्धतीने हा एकूण 8 सेल्स असतो एम्ब्रियो, दॅट्स वाय त्याला आपण म्हणणार आहोत ऑक्टॅन्ट.
The planes of division are at right angles to each other. The lower tier of four cells of octant gives rise to hypocotyl and radical, whereas four cells of upper tier forms the plumule and one or two dicotyledons. So basically, या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर हे आहे आपलं एम्ब्रियो. ओके, एम्ब्रियो कसा आहे? ऑक्टेंट आहे, एट सेल्स आहे. आणि एम्ब्रियो नंतर जर आपण पाहिलं तर खाली जे चार सेल्स आहेत तर त्या चार सेल्सपासून पुढे रेडिकल तयार होणार आहे. रेडिकल म्हणजेच काय? ज्याच्यापासून रूट तयार होतं. ओके, सो त्याला आपण म्हणू शकतो रेडिकल तयार होणार आहे. आणि आफ्टर दॅट नेक्स्ट त्याला आपण हायपोकोटाईल पण म्हणतो, कारण बेसिकली जर आपण ओरिजिनल सीडचं स्ट्रक्चर पाहिलं तर असे डायकोटाईल जर सीड असेल तर वरचं स्ट्रक्चर प्रिम्युल तयार करतं आणि खालचं स्ट्रक्चर रेडिकल तयार करतं. तर बेसिकली हे जे रेडिकल आहे यालाच आपण या भागाला आपण हायपोकोटाईल असं म्हणतो, या भागाला आपण एपिकोटाईल म्हणतो आणि हे असतात कोटाईल्स. ओके, म्हणजे कोटिलेडन्स. ओके, आफ्टर दॅट नेक्स्ट आहे जे वरचे चार सेल्स आहेत तर ते प्लिम्युल तयार करणार आणि जे खालचे चार सेल्स आहेत तर ते रेडिकल तयार करणार. तुम्हाला आय थिंक की या वरच्या डायग्रामपेक्षा खालच्या डायग्राममध्ये अर्थात ते मोनोकॉट्स आहे, बट तरीही इथपर्यंत प्रोसेस सेम आहे. सो या ठिकाणी तुम्ही खालच्या डायग्राममध्ये क्लिअरली पाहू शकता की हे जे चार सेल्स आहेत तर ते प्लिम्युल तयार करणार आहेत आणि वरचे चार सेल्स जे आहेत तर ते अशा पद्धतीने पुढे जाऊन रेडिकल फॉर्म करणार आहेत. ओके, आफ्टर दॅट नेक्स्ट आहे हां, The hypophysis by further division gives rise to the part of radical and root cap. आता या ठिकाणी हे जे हायपोफायसिस तयार झालं होतं, हायपोफायसिस जे आहे इथं जे लोअर मोस्ट सेल आहे तर ते एचवालं, तर हे काय आहे? हायपोफायसिस आहे. ओके, सो जे या ठिकाणी हायपोफायसिस तयार झालं होतं तर हेच हायपोफायसिस परत नेक्स्ट काय होणार आहे? डिव्हिजन होणार आहे आणि त्यापासून रेडिकल आणि रूट कॅप तयार होणार आहे. रूट कॅप म्हणजे काय? तर तुम्ही पाहिलं असेल रूट्सच्या शेवटी एक छोटंसं असं जो एकदम नाजूक भाग असतो त्याच्यावरती एक छोटंसं असं कवरिंग असतं, पातळ कवरिंग असतं, मेम्ब्रेनस कवरिंग असतं, ज्याला आपण म्हणणार आहोत रूट कॅप. ते रूटचं टोक प्रोटेक्शन करावं, रूटच्या टोकाचं प्रोटेक्शन हवं यासाठी ते असणार आहे. ओके, सबसिक्वेंटली द सेल्स इन द अपर टायर ऑफ ऑक्टेट डिवाइड इन सेव्हरल प्लेन्स एज टू बिकम हार्ट शेप्ड विच देन फॉर्म्स टू लेटरल कॉटिलेडन अँड अ टर्मिनल प्रिम्युल. सो आफ्टर दॅट हे जे या ठिकाणी ऑक्टेंट तयार झालं होतं, इट मिरेज दिस. हां, आफ्टर दॅट हे जे या ठिकाणी ऑक्टेन तयार झालं होतं तर तेच नेक्स्ट टाइम काय होणार आहे? अशा पद्धतीने एक हार्टशेप स्ट्रक्चर तयार करतं. ओके, हे हार्टशेप स्ट्रक्चर नंतर अशा पद्धतीने अजून थोडंसं वरती जातं आणि मग हे स्ट्रक्चर आपल्याला पाहायला मिळतं. ओके, आणि याच्यापासूनच पुढे हे जे दोन कॉटिलेडन्स आहेत, सी म्हणजे कॉट लिहिले ना, याचा अर्थ याच्यापासून दोन कॉटिलेडन्स तयार होणार आहेत, कारण हे डायकॉटिलेडनचं आपण डेव्हलपमेंट पाहतोय. हे जर आपण मोनोकॉटिलेडनमध्ये पाहिले तर इथे फक्त एक सिंगलच कॉटिलेडन तयार होणार आहे. ओके, कारण मोनोकॉटिलेडनमध्ये एकच कॉटिलेडन प्रेझेंट असतं. आफ्टर दॅट नेक्स्ट येस, फर्दर एनलार्जमेंट ऑफ हायपोकॉटल अँड कॉटिलेडन्स रिझल्ट्स इन अ कर्वेचर ऑफ एम्ब्रियो अँड इट अपियर्स हॉर्सशू शेप्ड. आणि आफ्टर दॅट हे सगळं डेव्हलपमेंट झाल्यानंतर हा जो मधला भाग आहे आपण पाहिलं की हे काय आहे? कोटाईल आहे. सो कोटाईल्स या ठिकाणी येतात, त्याच्या खाली आहे हायपोकोटाईल, त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे रेडिकलचं स्ट्रक्चर, या ठिकाणी प्रिम्युलचं स्ट्रक्चर आणि हे पूर्ण तयार झालेलं किंवा डेव्हलप्ड झालेलं एम्ब्रियो तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते, जे की डायकोट्समधलं आहे. आफ्टर दॅट नेक्स्ट आहे हा, आणि हे कसं आहे? हॉर्सशू शेप. तुम्ही घोड्याचं नाळ पाहिलं असेल जे की त्याला पायामध्ये लावतात, सो बेसिकली त्या शेपचं आहे आणि याला हे असं आहे ना, सो याला आपण म्हणणार आहोत हॉर्सशू शेप. आफ्टर दॅट नेक्स्ट आहे, दॅट इज द एम्ब्रियो डेव्हलपमेंट इज सिमिलर इन बोथ डायकोट्स अँड मोनोकोट्स अप टू दी ऑक्टेट स्टेज. इथपर्यंत आपण पाहिलं की ऑक्टेट स्टेजपर्यंत हे सगळे आठ सेल्स वगैरे तयार होईपर्यंत मोनोकोट्स आणि डायकोट्समध्ये सेम प्रोसेस होती, सेम सस्पेन्सर आहे किंवा सेम प्लिम्युल रेडिकल कॉटिलेडन सगळं काही आहे. बट त्याच्यानंतर मात्र या ठिकाणी आपण पाहिलं की दोन कॉटिलेडन तयार होतात आणि मोनोकॉटिलेडन प्लांट्समध्ये किंवा एम्ब्रियोमध्ये एकच सिंगल कॉटिलेडन असतो. ओके, सो इथून पुढची प्रोसेस थोडीशी वेगळी आहे मोनोकोट्समध्ये, ती आता आपण बघूया. नेक्स्ट आहे, द एम्ब्रियो डेव्हलपमेंट इज सिमिलर टिल द ऑक्टेंट स्टेज, द डिफरन्स अपियर्स लेटर. इन मोनोकॉट एम्ब्रियो सिंगल कॉटिलेडन ऑक्युपाइज टर्मिनल पोझिशन अँड प्लिम्युल इज लेटरल. सो या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर प्लिम्युल इथे तयार होणार आहे लॅटरल पोझिशनला आणि नेक्स्ट जे आतमध्ये असणार आहे दॅट विल बी कॉटिलेडन आणि या ठिकाणी एकच सिंगल कॉटिलेडन तयार होणार आहे. आफ्टर दॅट नेक्स्ट आहे, द सिंगल शील्ड शेप्ड कॉटिलेडन इज कॉल्ड ॲज स्क्यूटेलम. सो बेसिकली हे जे सिंगल शेल म्हणजे एकच कॉटिलेडन आहे याच्यामध्ये, तर त्या सिंगल शेलसारख्याच्या म्हणजे शेलसारख्या शेप्टचं जे कॉटिलेडनचं कवरिंग आहे त्याला आपण म्हणणार आहोत दॅट इज स्क्यूटेलम. ओके, सो त्या कवरिंगला आपण म्हणणार आहोत स्क्यूटेलम. आणि द प्रोटेक्टिव्ह शीट ऑफ प्लिम्युल, तुम्ही जर या ठिकाणी पाहिलं तर हे आहे आपलं प्लिम्युल आणि इथपासून प्लिम्युल ग्रो होत होतं आणि इथे प्लिम्युलच्या भोवती हे जे प्रोटेक्टिव्ह लेअर पाहायला मिळते तर त्या लेअरला आपण म्हणणार आहोत दॅट इज
कॉलेप्टाइल. ओके कॉलेप्टाइल. आणि नेक्स्ट आहे रेडिकलच्या कवरिंगला आपण म्हणणार आहोत दॅट इज स्कोलिओरायझा. सो बेसिकली हे रूट कॅप आहे, ते रेडिकल आहे आणि याचं जे कवरिंग आहे त्याला आपण म्हणणार आहोत स्कोलिओरायझा. सो स्कोलिओरायझा फॉर रेडिकल आणि कॉलेप्टाइल फॉर प्रिम्यूल. फायनली ओव्युल इज ट्रान्सफॉर्म इन टू द सीड अँड ओवरी इन टू फ्रूट. सो बेसिकली याच्या आतमध्ये जे ओव्युल आहे तर ते ट्रान्सफर होणार आहे सीडमध्ये आणि बाहेरची जी ओवरिंग आहे तर ती ट्रान्सफर होणार आहे फ्रूटमध्ये. आता सीड आणि फ्रूटचं डेव्हलपमेंट कशी होते तर द गोल ऑफ रिप्रोडक्शन इज एव्हरी लिव्हिंग ऑर्गॅनिझम इन्क्लुडिंग प्लांट्स इट इज टू क्रिएट ऑफ स्प्रिंग्स फॉर द नेक्स्ट जनरेशन. वन ऑफ द वेज दॅट प्लांट्स कॅन प्रोड्यूस ऑफ स्प्रिंग्स इज बाय फॉर्मिंग सीड्स. द फ्लावर्स मस्ट बी पॉलिनेटेड इन ऑर्डर टू प्रोड्यूस सीड्स अँड फ्रूट. ऑब्विसली पॉलिनेशन झालं पाहिजे कारण पॉलिनेशन हीच तर फर्स्ट स्टेप आहे, म्हणजे गॅमेट फॉर्मेशन आहेच बट त्याच्यानंतर पॉलिनेशनच स्टेप आहे की जी खूप इम्पॉर्टंट आहे आणि ज्याच्यामुळे पुढे फर्टिलायझेशन आणि पुढे मग एम्ब्रियो बिम्ब्रियो तयार होणार आहे. ओके सो नेक्स्ट आहे सीड डेव्हलपमेंट इज इनिशिएटेड बाय फर्टिलायझेशन आणि फर्टिलायझेशन नंतर लगेच सीड डेव्हलपमेंटला स्टार्ट होतं. द इंटेग्युमेंट्स जे असणार आहे तो फर्टिलाइज्ड ओवम. इंटेग्युमेंट्स म्हणजे काय, जे बाहेरचं कवरिंग असणार आहे. परसिस्ट अँड गेट ट्रान्सफॉर्म इन टू द सीड कोट ऑफ द मॅच्युअर सीड. सो बेसिकली ओव्युलच्या बाहेर जे इंटेग्युमेंट म्हणजे जे कवरिंगचा पार्ट असतो तर तोच पुढे थोडासा मॅच्युअर होता आणि त्याचं कन्वर्जन सीड कोटमध्ये होतं. सो तुम्ही बऱ्याचदा चवळी किंवा कोणतेही पल्सेस वगैरे पाहिलं असेल त्याला जेव्हा आपण थोडंसं भिजत ठेवल्यानंतर जर त्याला आपण असं हात फिरवला त्याच्यावरून तर त्याच्यापासून एक लेअर वरचा बाहेर निघतो. सो तो जो लेअर असणार आहे त्याला आपण म्हणू शकतो की ते सीड कोट आहे किंवा छोले असेल किंवा कोणताही पल्सेस. ते जेव्हा आपण थोडा वेळ पाण्यामध्ये सोक करतो आणि त्याला जेव्हा आपण बाहेर काढणार आणि थोडंसं जरी त्याला आपण असं रब केलं तरी पण त्याच्यामधून एक त्याच्यावरून एक कवरिंग बाहेर पडतं अँड दॅट इज सीड कोट. सो तेच काय असणार आहे ओव्युल स्टेजमध्ये इंटेग्युमेंट असणार आहे. ओके आफ्टर दॅट नेक्स्ट आहे सीड समटाईम्स कन्सिस्ट ऑफ टू डिस्टिंक्ट कवरिंग्स. अ टिपिकल आउटर कोट इज कॉल्ड एज टेस्टा अँड इनर इज कॉल्ड एज स्टेगमेंट. सो तुम्ही जर कोणतंही कोट पाहिलं तर दोन प्रकारचे त्यांना कधी कधी लेअर्स असतात. सो ते जे दोन लेअर्स आहेत त्याच्यामधल्या आउटर लेअरला आपण म्हणणार आहोत टेस्टा आणि आतमधल्या लेअरला आपण म्हणणार आहोत टेगमेन. ओके नेक्स्ट आहे द न्यूसिलस. न्यूसिलस पण आपण पाहिलं होतं जेव्हा आपण ओवरीचा अभ्यास करतो तेव्हा. सो द न्यूसिलस इन द ओव्युल मे परसिस्ट इन सम जनेरा लाईक ब्लॅक पेपर बीट ॲज अ थीन पेपरी लेअर द पेरिस्पर्म. सो तुम्ही बीटचं वरचं जे लेअर आहे तर तो कुठेतरी पाहिलं असेल तर तोही एक प्रकारचा काय आहे दॅट इज न्यूसिलस. सो काही काही पल्सेसमध्ये किंवा काही काही फ्रूट मटेरियल्समध्ये फूड्समध्ये हे जे न्यूसिलस आहे ते प्रेझेंट राहतं बट काहींच्यामध्ये ते नाही राहत. ओके सो डिपेंड्स की त्या प्लांटला त्याची गरज आहे की प्लांटला त्याची गरज नाही आहे त्याच्यानुसार सगळं डिपेंड होणार. इन सम सीड्स द फूड रिझर्व इन द एंडोस्पर्म आर पार्शियली यूज्ड अप इन द डेव्हलपमेंट ऑफ एम्ब्रियो. आता ऑब्विसली प्लांटने एम्ब्रियो स्वतःसाठीच म्हणजे डेव्हलपमेंटसाठीच बनवलेला आहे त्याच्यापासूनच नवीन प्लांट तयार होणार आहे पण त्या एम्ब्रियोला डेव्हलप होण्यासाठी जे एंडोस्पर्म आहे ते पण तयार झाले. सो बेसिकली काही काही प्लांट्समध्ये काय होतं एंडोस्पर्ममधलं जे काही फूड मटेरियल आहे किंवा जे काही स्टोअर्ड असेल फॅट्स असतील ऑइल असेल जे पण असेल ते सगळं ते सीड किंवा ते एम्ब्रियो कन्झ्युम करतं काही प्लांट्समध्ये. बट काही प्लांट्समध्ये कन्झ्युमशन केल्यानंतर हे थोड्याफार प्रमाणामध्ये त्या एंडोस्पर्ममध्ये थोडंसं मटेरियल शिल्लक राहतं. ओके सो ज्या प्लांट्समध्ये ते शिल्लक राहणार आहे त्याला आपण म्हणणार आहोत एंडोस्पर्मिक आणि ज्यामध्ये ते सगळं मटेरियल ते प्लांट किंवा ते एम्ब्रियो कन्झ्युम करणार आहे त्याला आपण म्हणणार आहोत नॉन एंडोस्पर्मिक किंवा त्याला आपण ईएक्स अल्ब्युमिनस असंही म्हणतो. ईएक्स किंवा एक्स अल्ब्युमिनस असंही त्याला आपण म्हणतो कारण अल्ब्युमिनस त्यामधलं संपलेलं आहे. सो जे अल्ब्युमिनस किंवा एंडोस्पर्मिक आहे त्यामध्ये मोस्टली कोकोनटमध्ये तुम्ही पाहिलं असेल आतमध्ये जे पाणी आहे किंवा तो जो व्हाईट कलरचा भाग असतो मलई ज्याला आपण म्हणतो. सो बेसिकली ते प्लांटने ॲज अ एंडोस्पर्म म्हणून त्याच्या बॉडीमध्ये डेव्हलप केलं होतं बट त्याने जेवढा एंडोस्पर्म तयार केलं होतं तेवढं त्याच्यापैकी जेवढं आवश्यक आहे तेवढं त्या प्लांटचं कन्झ्युम करून झालं. सो जे रिमेनिंग एंडोस्पर्म आहे ते मग आपल्याला खायला मिळतं. ओके सो बेसिकली मेजमध्ये ही त्याचप्रमाणे कंडिशन आहे. कॅस्ट्रॉमध्ये पण ऑइली एंडोस्पर्म आपल्याला पाहायला मिळतं. In other seeds, embryo absorbs food reserved from the endosperm completely during its developmental stages and thus endosperm disappears in the mature seeds. आणि अजून उरलेल्याचे काही सीड्स आहेत किंवा मोस्टली पल्सेस त्यांच्यामध्ये काय होतं की एंडोस्पर्ममध्ये जे पण काही न्यूट्रिटिव्ह सबस्टन्स असतील जे पण काही मटेरियल असेल ते सगळं ते एम्ब्रियो वगैरे कन्झ्युम करून टाकतात आणि त्याच्यामुळे मग मॅच्युअर स्टेटमध्ये आपल्याला एम्ब्रियो दिसत नाही कारण ऑब्विसली त्याच्यामध्ये सगळं मटेरियल कन्झ्युम करून झालेलं आहे. सो अशा सीड्सला आपण म्हणणार आहोत नॉन एंडोस्पर्मिक किंवा एक्स अल्ब्युमिनस. एक्झाम्पल आहे पीज असेल किंवा बीन्स असतील जे पण पल्सेस आहेत ते मोस्टली सगळे याच्यामध्ये येतात. द कॉटिलेडन्स इन सम एंडोस्पर्मिक सीड्स ॲक्ट ॲज अ फूड स्टोरेज अँड इन ऑदर्स
दे आर द फर्स्ट फोटोसिंथेटिक ऑर्गन. काही प्लांट्समध्ये हे जे कॉटिलेडन तयार झालं होतं, म्हणजे काही कॉटिलेडन्समध्ये हे जे एंडोस्पर्म तयार झालं होतं, तर ते एंडोस्पर्म काही याच्यामध्ये ॲज अ फूड मटेरियल म्हणून एम्ब्रियोला न्यूट्रिशन प्रोव्हाइड करत असतं. काही याच्यामध्ये काय होतं की फूड मटेरियल तर आहेच ते, पण त्यासोबतच ते पहिलं फोटोसिंथेटिक ऑर्गन म्हणून पण काम करतं, जेणेकरून ऑब्व्हियसली सीड पटकन जर्मिनेट झाल्या झाल्या फोटोसिंथेसिस करू शकत नाही. सो दॅट्स वाय त्या कालावधीमध्ये फोटोसिंथेसिसचं काम कोणाकडे असणार आहे, कॉटिलेडन्सकडे असणार आहे, सॉरी एंडोस्पर्मकडे असणार आहे. नेक्स्ट आहे मायक्रोपाइल परसिस्ट ॲज अ स्मॉल पोर इन सीड कोट टू अलाउ द एंट्री ऑफ वॉटर अँड ऑक्सिजन ड्युरिंग सोकिंग. सो तुम्ही जर पाहिलं तर लेट मी शो यू अगेन, तर या ठिकाणी हे जे मायक्रोपायलर ओपनिंग तुम्हाला पाहायला मिळते, तर हे मायक्रोपायलर ओपनिंग नंतर जेव्हा सीड तयार होईल तर त्या सीडमध्ये पण आपल्याला सेम टू सेम पाहायला मिळणार आहे. हे मायक्रोपायलर ओपनिंग का असतं, तर हे बेसिकली पोर लाईक स्ट्रक्चर आहे जे की ओपन असतं, त्याच्यामधून वॉटर असेल किंवा ऑक्सिजन आवश्यक असेल तर ते सगळं काही आतमध्ये गेलं जात होतं होलमधून त्या सीडकडे. फ्रूट डेव्हलपमेंट इज ट्रिगर्ड बाय हॉर्मोन्स प्रोड्युस्ड बाय डेव्हलपिंग सीड्स. आणि हे जे सीड्स डेव्हलप होत असतात त्यामधूनच काही हॉर्मोन्स बाहेर पडतात की जे फ्रूटला डेव्हलप करणार आहेत. ॲज मेन्शन अर्लियर, आफ्टर फर्टिलायझेशन द झायगोट इज फॉर्म्ड अँड दी ओवरी बिगिन्स टू डिफरन्शिएट इन टू फ्रूट. सो झायगोट तयार होणार आहे, झायगोट डेव्हलप होणार आहे, ओवरी जे आहे तर ते फ्रूटमध्ये कन्वर्ट होणार आहे, ओव्ह्युल जे आहे तर ते सीडमध्ये कन्वर्ट होणार आहे. सो ज्या ओवरीच्या वॉल्स आहेत तर त्याचं पण डेव्हलपमेंट कशामध्ये होणार आहे, पेरिकार्पमध्ये. सो पेरिकार्प हे 3 लेअर्स असतं की जे आपल्याला मँगोजमध्ये कोकोनट्समध्ये क्लिअरली पाहायला मिळतं. तर पेरिकार्पचे 3 लेअर्स कोणते कोणते असतात ते आपण नंतर पाहणार आहोत. आधी आपण सिग्निफिकन्स ऑफ सीड आणि फ्रूट वगैरे पाहूया. पेरिकार्पची बेसिकली आयडिया तुम्हाला ऑलरेडी मिळालेली असेल आय थिंक मॉर्फॉलॉजीमध्ये आणि ॲनाटॉमीमध्ये. सो तिथे आपण मॉर्फॉलॉजीमध्ये सॉरी ॲनाटॉमीमध्ये नव्हतं. सो त्याच्यामध्ये आपण बघितलं होतं की एपिकार्प असतं, पेरिकार्प आहे. सो बेसिकली ज्याप्रमाणे बाहेरचा लेअर असेल त्याला आपण म्हणणार आहोत पेरिकार्प वगैरे. याच्यासाठी आपण टोमॅटोचं पण एक्झाम्पल घेतलं होतं. सो आय होप यू गाईज रिमेंबर. नेक्स्ट आहे सिग्निफिकन्स ऑफ सीड अँड फ्रूट फॉर्मेशन. फ्रूट्स प्रोव्हाइड नरिशमेंट टू द डेव्हलपिंग सीड्स. ऑब्व्हियसली फ्रूट्समुळे काय मिळणार आहे, सीड्सला नरिशमेंट मिळणार आहे. कारण तसं पाहायला गेलं तर फ्रूट्स जे आहेत ते फॉर दी सीड्सच्या नरिशमेंटसाठीच तयार होतात जे आपण खातो. नेक्स्ट आहे फ्रूट्स सीडला प्रोटेक्ट करणार आहेत. दुसरी गोष्ट, सीड सर्व्स ॲज इम्पॉर्टंट प्रोपोगेटिंग ऑर्गन, कारण एका सीडपासूनच पुढे दुसरं प्लांट तयार होणार आहे. सो सीड बेसिकली प्रोपोगेटिंग ऑर्गन आहे. सीड्स अँड फ्रूट्स डेव्हलप स्पेशल डिव्हायसेस फॉर देअर डिस्पर्जल अँड थस हेल्प इन द डिस्ट्रीब्युशन ऑफ द स्पीशीज. सो बऱ्याचदा काय होतं की जे ॲनिमल्स असतात त्यात ते फ्रूट्स खातात, सीड्स खाली फेकून देतात. सो किंवा त्यांच्या डंगमधून जर हे असेल काव वगैरे, त्यांच्या डंगमधून वगैरे सीड बाहेर पडतात. सो बेसिकली ते जे सीड्स आहेत तर ते कुठेही इझिली जर्मिनेट होतात आणि त्यापासून नवीन प्लांट तयार होतं. सो बेसिकली ते सीड्सचं पण तेवढंच इम्पॉर्टन्स आहे, कारण त्याच्यापासून नवीन प्लांट तयार होतं आणि ते ज्याही कुठे डिस्पर्स होतील, ज्याही कुठल्या कंडिशनमध्ये डिस्पर्स होतील त्या त्या कंडिशनमध्ये ते सुटेबल एन्व्हायरमेंटमध्ये लगेच ग्रो पण करू शकतात. सो बेसिकली आफ्टर दॅट नेक्स्ट आहे डोमेन्सी इज अ स्टेट ऑफ मेटाबॉलिझम अरेस्ट दॅट फॅसिलिटीज द सर्वायवल ऑफ ऑर्गॅनिझम ड्युरिंग ॲडवर्स एन्व्हायरमेंटल कंडिशन्स. जसं की आपण म्हणलं सुटेबल कंडिशन्समध्ये ते ग्रो करतात, बट प्रत्येक ठिकाणी सुटेबल कंडिशन असेल असं नाही. सो मग त्या ठिकाणी त्या ॲडवर्स कंडिशनमध्ये पण त्या ऑर्गॅनिझमला सर्व्हाइव्ह करता यावं. सो द स्ट्रक्चरल ऑर फिजिओलॉजिकल ॲडॅप्टेटिव्ह मेकॅनिझम फॉर सर्व्हायवल इज कॉल्ड ॲज डॉर्मन्सी. आणि त्या ठिकाणी त्यांचं जे काही स्ट्रक्चर असेल किंवा त्यांना स्वतःला मॅनेज करायचं आहे त्या ॲडवर्स कंडिशनमध्ये, सो त्या सगळ्या ॲबिलिटीला किंवा त्या सगळ्या सिच्युएशनला आपण म्हणणार आहोत डॉर्मन्सी. मॅच्युअर अँड वायबल सीड्स विल नॉट जर्मिनेट इवन इफ द प्रेझेन्स ऑफ फेवरेबल कंडिशन अँड दे आर डिस्पर्स ॲट डिफरंट प्लेसेस ड्युरिंग डॉर्मन्सी. सो जर डॉर्मन्सी असेल तर फेवरेबल कंडिशन असूनही ते सीड्स जर्मिनेट करू शकत नाहीत किंवा जर्मिनेशन प्रोसेस नाही दाखवणार आहेत. इन्स्टेड ते काय होतात, डिस्पर्स होतात वेगवेगळ्या ठिकाणी डॉर्मन्सीच्या पिरियडमध्ये किंवा डॉर्मन्सी जेव्हा त्यांच्या बॉडीमध्ये इंड्यूस असेल तेव्हा. आफ्टर दॅट नेक्स्ट आहे वायबल सीड्स जर्मिनेट ओनली आफ्टर कम्प्लिशन ऑफ डॉर्मन्सी पिरियड. आणि हा जेव्हा डॉर्मन्सी पिरियड संपणार आहे की डॉर्मन्सी पिरियडमध्ये काय होतं की त्यांच्या बॉडीमधलं मेटाबॉलिझम एका पर्टिक्युलर स्टेटवरती स्टॉप होतं किंवा अरेस्ट होतं. ओके, सो दॅट्स वाय ते जेव्हा तो जेव्हा पिरियड संपेल तेव्हा ऑब्व्हियसली सीड जर्मिनेट करू शकतं आणि त्यापासून नवीन जे प्लांट आहे किंवा हा नवीन प्लांट जे आहे ते तयार होऊ शकतं. नेक्स्ट आहे एपोमिक्सिस. छोटा टॉपिक आहे, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये कवर करणार आहोत पार्थिनोकार्पी आणि पोलीएम्ब्रियोनी. आणि इन दिस वे नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपला हा चॅप्टर पूर्ण कम्प्लीट होईल. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ अँड सी यू इन द नेक्स्ट व्हिडिओ. बाय बाय.